नमस्कार मित्रांनो. जी-एस वेबटेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जी-एस वेबटेक या यूट्यूब चॅनलवरती आपण टेस्टिंग रिलेटेड सर्व गोष्टी आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर या टेस्टिंग ही कन्सेप्ट जी आहे ते फ्रेशरसाठी तसेच एक्सपिरियन्स पर्सनसाठी उपयुक्त ठरेल. तर या ठिकाणी आपण मॅन्युअल टेस्टिंग, ऑटोमेशन टेस्टिंग, ए-पी-आय टेस्टिंग, युनिक्स कमांड, एस-क्यू-एल, प्रोजेक्ट्स अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, टेस्टिंग म्हणजे काय? ती का केली जाते? ती कोणत्या-कोणत्या ठिकाणी केली जाते? अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एखादी कार निर्मिती करायची असते, म्हणजे एखादी कार बनवायची असते, तर ती कार बनवण्यासाठी प्रीमध्ये काय-काय तयारी करावी लागते म्हणजेच त्या ठिकाणी एक टीम रिक्वायर्ड असते. तर त्या टीममध्ये काय होतं, तर एक एनालिसिस होतं. तर एनालिसिस करतात. एनालिसिस झाल्यानंतर त्या कारचं डिझायनिंग चालू होतं. मग डिझायनिंग पीपल जे असतात ते त्याचे ओन डिझाइन तयार करतात. मग ते डिझाइन तयार झाल्यानंतर मग ते डिझाइन मॅन्युफॅक्चरिंग प्लांटकडे जातं. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगवाले त्या डिझाइननुसार ती कार रेडी करतात. मग ती कार रेडी झाल्यानंतर डायरेक्ट ती सेल करतात का? तर नाही. तर त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी टेस्टिंग होतं त्या कारचे. तर टेस्टिंगमध्ये काय होतं, तर त्या रिक्वायरमेंटनुसार ती गाडी बनलेली आहे का नाही? त्या गाडीचे स्पेसिफिकेशन्स त्या रिक्वायरमेंटनुसार मॅच होतात की नाही? अशा सर्व गोष्टी क्रॉस व्हेरिफाय केली जाते. त्यालाच टेस्टिंग म्हणतात आणि मग टेस्टिंगमध्ये पास केल्यानंतर ती गाडी सेल होत असते. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला एखादं सॉफ्टवेअर किंवा ॲप्लिकेशन बनवायचे असते, त्यावेळेस एक टीम असते. तर ते टीममध्ये मीटिंग होते आणि त्या मीटिंगमध्ये ॲनालिसिस करतात, की सॉफ्टवेअर बनवण्यासाठी किंवा ॲप्लिकेशन बनवण्यासाठी कोणत्या-कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे. त्या गोष्टींचं ॲनालिसिस तिथे होते. ॲनालिसिस झाल्यानंतर डिझाइन तयार होते. तर डिझाइन पीपल्स ते त्यांच्या पद्धतीने डिझाइन बनवत असतात. डिझायनिंग बनवल्यानंतर ते ॲप्लिकेशन किंवा तो डेटा कोडिंगसाठी जातो. डेव्हलपर टीम त्या ठिकाणी कोडिंग करते. ज्यावेळेस कोडिंग पूर्ण होते आणि डेव्हलपर्स एक बिल्ड टेस्टिंग टीमला देतो, त्यावेळेस टेस्टिंग टीम त्या ठिकाणी टेस्टिंग करत असते आणि टेस्टिंग झाल्यानंतर ते ॲप्लिकेशन मेंटेनन्सला किंवा प्रोडक्शनला जातं. तर अशा प्रकारे आपण टेस्टिंग ही कन्सेप्ट डिटेल्समध्ये पुढे शिकणार आहोत. ज्यांना कोणाला टेस्टिंग ही कन्सेप्ट क्लिअर होत नाही, त्यांच्यासाठी हे व्हिडिओज अतिशय उपयुक्त होतील. फ्रेशर्ससाठी आणि एक्सपिरियन्स पर्सनसाठी हे व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर सर्वांनी हे व्हिडिओ मन लावून बघा. तर मॅन्युअल टेस्टिंगमध्ये 2 पार्ट पडतात. पहिला पार्ट आहे तो बेसिक पार्ट आणि दुसरा पार्ट आहे तो डेप्थ पार्ट. तर हे दोन्ही पार्ट आपण या टेस्टिंगमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया मॅन्युअल टेस्टिंगचा बेसिक पार्ट. तर आय-टी इंडस्ट्रीमध्ये प्रोजेक्ट कसा येतो आणि कुठे काम चालतं ह्याचं एक छोटंसं स्ट्रक्चर आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी एच-डी-एफ-सी बँकेला त्यांचं एक ॲप्लिकेशन बनवायचं आहे. फॉर एक्झाम्पल एच-डी-एफ-सी बँकेला त्यांचं ॲप्लिकेशन बनवायचं आहे. तर एच-डी-एफ-सी बँक त्यांच्या काही रिक्वायरमेंट घेऊन एखाद्या ऑर्गनायझेशन किंवा कंपनीकडे गेले. तर ते कोणती असू शकते? इन्फोसिस असू शकते, कॉग्निझंट, टी-सी-एस, टेक महिंद्रा, IBM, मायक्रोसॉफ्ट किंवा या व्यतिरिक्त कोणतीही असू शकते. तर एच-डी-एफ-सी त्यांच्या रिक्वायरमेंट कंपन्यांना देते आणि कंपन्या त्या रिक्वायरमेंटनुसार त्यांचं ॲप्लिकेशन तयार करून त्या कंपनीला प्रोव्हाईड करते. तर आय-टी इंडस्ट्रीमध्ये 2 प्रकारच्या कंपन्या असतात. एक म्हणजे प्रॉडक्ट बेस्ड कंपनी आणि दुसरी म्हणजे सर्व्हिस बेस्ड कंपनी. तर प्रॉडक्ट बेस्ड कंपनीलाच काय म्हणतात, तर डेस्कटॉप किंवा विंडोज बेस्ड ॲप्लिकेशन म्हणतात आणि सर्व्हिस बेस्ड कंपनीला वेब बेस्ड ॲप्लिकेशन म्हणतात. तर थोडक्यात जाणून घेऊया प्रॉडक्ट बेस्ड कंपनी म्हणजे काय? तर क्रिएट अ ओन कंपनी प्रॉडक्ट अँड प्रोव्हाईड टू ऑल. म्हणजेच कंपनी एकदाच ॲप्लिकेशन बनवते आणि ते सर्वांसाठी प्रोव्हाईड करते. तर असे जे ॲप्लिकेशन्स असतात त्यांना इंटरनेटची आवश्यकता नसते. ते एकदा इन्स्टॉल करायचं आणि ते आपण कंटिन्यू वापरायचं. फॉर एक्झाम्पल मायक्रोसॉफ्ट ऑफिस 365. तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस 365 हे जे ॲप्लिकेशन आहे,
हे आपण एकदाच इन्स्टॉल करतो आणि ते कंटिन्यू आपण वापरत असतो. त्यामध्ये आपण वर्ड फाईल, एक्सेल फाईल, पॉवर पॉईंट हे ॲप्लिकेशन्स आपण यूज करत असतो या ठिकाणी. तर दुसरी म्हणजे सर्व्हिस बेस्ड कंपनी. सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये काय, तर क्रिएट अ ॲप्लिकेशन फॉर एंड युजर्स. म्हणजे एखादं ॲप्लिकेशन्स कस्टमरला तयार करून देणं. म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार एखादं ॲप्लिकेशन तयार करणं. ते सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये होतं. तर सर्व्हिस बेस्ड कंपनीला इंटरनेटची आवश्यकता असते. फॉर दिस SBC ॲप्लिकेशन्स इंटरनेट इज ऑलवेज रिक्वायर्ड व्हाईल युजिंग दॅट ॲप्लिकेशन. तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल कोणते ॲप्लिकेशन्स असतात यामध्ये, तर WhatsApp, Facebook, बँकिंग ॲप्लिकेशन्स, Instagram अशा प्रकारचे ॲप्लिकेशन्स सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये येतात. तर आत्तापर्यंत आपण IT कंपन्यांस किंवा टेस्टिंगमधील ओव्हरऑल माहिती आपण घेतली, की कशाप्रकारे IT कंपनीचं स्ट्रक्चर असतं, कोणत्या प्रकारचे प्रोजेक्ट असतात, कोणत्या प्रकारच्या ॲप्लिकेशन्स असतात, कोणत्या प्रकारच्या कंपन्या असतात, ही ओव्हरऑल माहिती आतापर्यंत घेतली. तर आता आपण ॲक्च्युअल इन्फॉर्मेशन घेऊया, की टेस्टिंग म्हणजे काय असते, मॅन्युअल टेस्टिंग म्हणजे काय, ऑटोमेशन टेस्टिंग म्हणजे काय. तर या ठिकाणी पहिला पॉईंट आहे तो मॅन्युअल टेस्टिंग. डेफिनेशन ऑफ मॅन्युअल टेस्टिंग. तर what is manual testing? The answer is manual testing is a type of software testing in which test cases are executed manually by a tester without using any automated tool. तर कोणतंही ऑटोमॅटेड टूल यूज न करता मॅन्युअली जे टेस्टिंग परफॉर्म केले जाते त्याला मॅन्युअल टेस्टिंग असे म्हणतात. तर व्हॉट इज द पर्पज ऑफ मॅन्युअल टेस्टिंग? म्हणजे मॅन्युअल टेस्टिंगचा पर्पज काय? तर पर्पज इज टू आयडेंटिफाय द बग्स, इश्यूज अँड डिफेक्ट इन द सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन. मॅन्युअल software testing is the most primitive technique of all testing types and it helps to find critical bugs in the software applications. म्हणजेच एखाद्या ॲप्लिकेशनमध्ये एखादा डिफेक्ट किंवा बग किंवा इश्यू असेल तर तो इश्यू मॅन्युअल टेस्टिंगद्वारे रिझॉल्व्ह करणे हा एक महत्त्वाचा पर्पज मॅन्युअल टेस्टिंगचा असतो. तर anywhere in the world 100% automation not possible for any application, meaning we need manual testing compulsory in the IT companies. म्हणजेच कोणतेही ॲप्लिकेशन टेस्ट करताना 100% ऑटोमेशननेच टेस्ट ॲप्लिकेशन टेस्ट होऊ शकत नाही. तर त्या ठिकाणी मॅन्युअली टेस्ट करावंच लागतं. तर अशा प्रकारे मॅन्युअल टेस्टिंग म्हणजे काय आणि मॅन्युअल टेस्टिंगचा पर्पज काय ही गोष्टी आपण इथे शिकलो आहोत. रिक्वायरमेंट्स. तर रिक्वायरमेंट्स म्हणजे काय, तर आपण एक उदाहरण घेऊया व्हॉट्सअप ॲप्लिकेशनचं, जे की आपण रेग्युलर यूज करतो. तर व्हॉट्सअप ॲप्लिकेशन हे कोणत्या कंपनीचं ॲप्लिकेशन आहे, तर मेटा कंपनीचं. तर ज्यावेळेस व्हॉट्सअप यांना डेव्हलप करायचं होतं, तर डेव्हलप करण्यासाठी जे काही त्यांच्या रिक्वायरमेंट्स होत्या, जसं की आपल्या व्हॉट्सअपमध्ये चॅटचा एक ऑप्शन असतोय, स्टेटसचा असतोय, कॉलचा असतोय, त्यामध्ये व्हिडिओ कॉल असतो, व्हॉइस कॉल असतो. आता नवीन फंक्शनॅलिटी झाली पेमेंटची ॲड. तर ह्या मेटा कंपनीच्या रिक्वायरमेंट्स आहेत, ज्या की त्या रिक्वायरमेंट्स थ्रू डेव्हलपर टीम आणि टेस्टिंग टीमला किंवा ऑर्गनायझेशनला भेटल्या होत्या. मग ते ऑर्गनायझेशन त्या रिक्वायरमेंटनुसार त्यांना ते ॲप्लिकेशन डेव्हलप करून दिलं. तर ह्या गोष्टी म्हणजे त्यांना जसं ॲप्लिकेशन बनवायचं आहे त्या गोष्टी म्हणजे थोडक्यात रिक्वायरमेंट्स. तर इन द ऑर्गनायझेशन बिझनेस ॲनालिसिस्ट म्हणजेच BA. BA is a person who is going to gather the requirements from client. His education is MBA finance. म्हणजे जो BA आहे तर BAचं एज्युकेशन हे MBA फायनान्स मधून असते. तर BAचं काम काय, तर टू कलेक्ट द क्लायंट रिक्वायरमेंट्स, create the documentations as per requirement and provide to developer team and testing team.
त्याचं काम काय तर क्लायंटकडून रिक्वायरमेंट कलेक्ट करायच्या, त्या रिक्वायरमेंटनुसार एक डॉक्युमेंटेशन बनवायचं आणि ते डॉक्युमेंटेशन डेव्हलपर आणि टेस्टिंग टीमला प्रोव्हाइड करायचं. तर BA prepared one document which is called BRD or BRS. म्हणजे जे काही BA डॉक्युमेंट बनवतो तर त्या डॉक्युमेंट्सला आपण BRS किंवा BRD म्हणतो. तर ते काय कन्सिस्ट करतं तर BRS or BRD consists of customer requirement to be developed. Now, BRS or BRD document is in business language, which is not preferable for developer and tester team. So they request to provide same document in technical language. तर ते जे डॉक्युमेंट असते BRS किंवा BRD हे बिझनेस लँग्वेजमध्ये असते आणि बिझनेस लँग्वेज ही डेव्हलपर आणि टेस्टरला समजत नाही. त्यांना टेक्निकली लँग्वेज समजत असते. तर त्यामुळे डेव्हलपर आणि टेस्टर्स BAला रिक्वेस्ट करतात की ते डॉक्युमेंट आम्हाला टेक्निकली लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून द्या. मग त्यानंतर BA ते डॉक्युमेंट SRS मध्ये कन्वर्ट करून डेव्हलपर आणि टेस्टर्सला देतो. मग SRS म्हणजे काय तर SRS consist of functional requirement to be developed and system requirement to be used. म्हणजे SRS कन्सिस्ट काय करतं तर फंक्शनल रिक्वायरमेंट आणि सिस्टम रिक्वायरमेंट, त्याचबरोबर फंक्शनल फ्लो डायग्राम्स, स्नॅपशॉट, यूज केसेस हे सुद्धा कन्सिस्ट करतं. त्यामध्ये यूज केसेस काय आहेत तर यूज केसेस डिफाईन फंक्शनॅलिटी इन टर्म्स ऑफ इनपुट प्रोसेस आउटपुट. ते आपण ह्या चार्टवरून समजून घेऊया. तर युजर नेम आणि पासवर्ड याला काय म्हणतात तर इनपुट म्हणतात. इनपुट, युजर नेम अँड पासवर्ड. मग प्रोसेस म्हणजे काय तर क्लिक ऑन साइन इन बटन, या बटनवरती क्लिक केलं असे म्हणतात. आणि त्यानंतर जे पेज नेव्हिगेट होईल, नवीन पेज येईल, त्या पेजला आउटपुट असे म्हणतात. त्यालाच इनपुट आउटपुट प्रोसेस. यूज केसेस डिफाईन फंक्शनॅलिटी इन टर्म्स ऑफ इनपुट प्रोसेस आउटपुट. मग फंक्शनॅलिटी म्हणजे काय तर फंक्शनॅलिटी म्हणजे कोअर बिहेवियर ऑफ ॲप्लिकेशन और हार्ट ऑफ ॲप्लिकेशन. म्हणजे एखाद्या ॲप्लिकेशनचा कोअर म्हणजेच फंक्शनॅलिटी. मग त्यानंतर जे SRS डॉक्युमेंट्स डेव्हलपर आणि टेस्टरला BA प्रोव्हाइड करतो, मग ते जे SRS आहे त्याचं ॲनालिसिस चालू होतं. ड्युरिंग SRS ॲनालिसिस बोथ डेव्हलपर अँड टेस्टर्स विल अंडरस्टँड द रिक्वायरमेंट. म्हणजे डेव्हलपर आणि टेस्टर्स SRS समजून घेतात. डेव्हलपर आणि टेस्टर्स SRS डॉक्युमेंट समजून घेतात, त्या रिक्वायरमेंट समजून घेतात. While understanding the requirements, if any team member having issue or doubt about any of the requirement and the doubt raised by the testing or development team is nothing but action item. Means ज्यावेळेस SRS ॲनालिसिस चालू होतं, त्या SRS ॲनालिसिस करताना डेव्हलपर किंवा टेस्टरला एखादा डाऊट किंवा इश्यू सापडतो, तर त्या इश्यू किंवा डाऊटला आपण ॲक्शन आयटम असं म्हणतो. त्यानंतर आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल. तर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल इज इक्वल टू LCD प्लस LCT. म्हणजेच LCD म्हणजे काय तर सॉफ्ट सायकल डेव्हलपमेंट आणि LCT म्हणजे काय लाईफ सायकल टेस्टिंग. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल डिटेलमध्ये समजून घेऊया. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक यू सो मच.